नमस्कार. आज आपण सिंहगडावरची फेमस कांदा भजी कशी बनवली जाते ते बघणार आहोत. तर चला बघूया. इथे कांदा भजी बनवण्यासाठी मी 3 कांदे सोलून घेतलेले आहेत. तर कांद्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. इथे कांद्याला जो काळ्या रंगाचा थर आलेला आहे, ती कांद्याला असलेली एक प्रकारची बुरशी असते. तर सर्वात आधी आपण कांदा स्वच्छ धुवून घेणार आहे. रोजच्या वापरण्यामध्ये जर कांद्याला या प्रकारचा थर आलेला असेल, तर आधी कांदा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि मगच स्वयंपाकासाठी वापरायचा आहे. इथे पाण्यामध्ये मी 1 चमचा मीठ घातलेलं आहे आणि मिठाच्या पाण्याने कांदा स्वच्छ धुवून घेणार आहे. पावसाळ्यामध्ये शक्यतो भाजीपाला हा मिठाच्या पाण्याने धुतला गेला पाहिजे. तुम्ही इथे बघू शकता कांदा अगदी स्वच्छ धुतला गेलेला आहे. कांदा धुवून झाल्यानंतर आपल्याला भजीसाठी कांदा चिरून घ्यायचा आहे. तर कांदा चिरताना तो उभ्या स्लाइसचा चिरायचा आहे आणि कांद्याच्या स्लाइस ह्या मीडियम ठेवायच्या आहेत. कांदा जास्त जाड पण चिरायचा नाही आणि जास्त बारीक पण चिरायचा नाही. जाड कांदा चिरला गेल्यामुळे भजी तळताना खूप वेळ लागतो आणि कांदा भजी मऊ सुद्धा पडू शकतात आणि बारीक कांदा चिरला गेल्यामुळे कांदा लवकर करपतो आणि भजीला करपल्यासारखी चव येते. तर इथे मी सर्व कांदा चिरून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला आता मीठ घालायचं आहे. त्यानंतर इथे 1 चमचा तिखट घातलेला आहे. तिखट आणि मीठ आपल्याला कांद्याला चोळून घ्यायचं आहे. जोपर्यंत मिठामुळे कांद्याला मॉइश्चर सुटत नाही तोपर्यंत आपल्याला कांदा चोळून घ्यायचा आहे. कांदा चोळल्यामुळे कांद्याच्या स्लाइस सुद्धा मोकळ्या होऊन जातात. तर कांदा भजी बनवताना आपल्याला पाण्याचा उपयोग अजिबात करायचा नाहीये. मिठामुळे कांद्याला जे मॉइश्चर सुटतं त्यामध्येच आपल्याला बेसन पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी बेसन पीठ 1 कप घेतलेलं आहे आणि हे बेसन पीठ आपल्याला सर्व एकचदा न टाकता थोडं-थोडं करून टाकायचं आहे. या पद्धतीने कांद्यावरती थोडं-थोडं करून बेसन पीठ सर्वदूर पसरवत जायचं आहे. इथे 1 चमचा मी तिखट घातलेला आहे आणि हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कांद्याला आपण मीठ लावतो, तर मीठ लावल्यानंतर आपल्याला लगेच बेसन पीठ घालायचं आहे. कांद्याला मीठ लावून ठेवायचं नाहीये. कांद्याला मीठ लावून जर तुम्ही जास्त वेळ ठेवलात, तर कांदा मऊ पडतो आणि भजी कुरकुरीत येणार नाही. म्हणून आपल्याला लगेच बेसन पीठ घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. इथे कांद्याला बाइंडिंग येईल पिठाचं तोपर्यंत आपल्याला पीठ घालत जायचं आहे. इथे पीठ भिजवून झाल्यानंतर आपल्याला लगेच भजी काढायला घ्यायची आहेत. तर इथे पाऊण वाटी मी पीठ वापरलेलं आहे. इथे तेल कडकडीत तापल्यानंतर आपल्याला भजी सोडायची आहेत. तर भजी सोडताना गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे आणि भजी सोडताना आपल्या हातामध्ये जसा गोळा येईल तसाच आपल्याला तेलामध्ये टाकायचा आहे. भजी सोडून झाल्यानंतर गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे आणि 1-2 मिनिटानंतरच आपल्याला चमच्याने ती हलवायची आहे. तुम्ही कांदा भजी जर लगेच टाकल्या हलवली तर कांदा तेलामध्ये मोकळा सुद्धा होऊ शकतो.
कांद्याला जोपर्यंत ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत आपल्याला मीडियम फ्लेमवरती भजी तळून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता कांद्याला अगदी ब्राऊन कलर आलेला आहे तोपर्यंत भजी तळून घ्यायची आहे. ब्राऊन कलर आल्यानंतर आपण भजी काढून घेणार आहे. कांदा भजी काढून झाल्यानंतर आपण अशीच सर्व भजी काढून घेणार आहे. तर ही भजी तुम्ही टोमॅटो सॉस चटणी सोबत खाऊ शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.